वासुदेव शाश्वत अभियान वसई निर्मित श्री गणेशाय नमः। गुरुमणे शिष्यासी असे गुरुराजात्यासी सांगति विस्तारेसी राजा मानसी आनंदे मदालसे चालेक दृष्ट होवुनि अलर्क अणे चित्ते ज्ञानार्क उदित केला माझा हात धरून या भवाब्धितून मला वर काढून आनंदी गढून ठेविला एकदा वंदन करिता प्रसन्न होवुनी दिले ज्ञान दवडूनी दुःख माझे हीच वंदन भक्ति ही उत्तम युक्ति जी दे मला मुक्ति करिता प्रणती तत्काळ देवगुरु वेदांत सेवा वाजाव जीवित अन्यथा कृतघ्नत्व महंताची हे उक्ति आजीवितंत्रयस्सेव्या वेदांतो गुरुरीश्वरः पूर्वं ज्ञानाप्तये पश्चात् कृतघ्नत्व निवृत्तये हे मणि आणून जग भवद्रूप मानून सर्वाकरी वंदन मग कृतघ्न कोण मणे इदं सदेव म्हणून बोले वेद वचन हे जग ईश्वराहून नसे भिन्न निश्चये ईश्वर तोचि गुरुवर अविद्या गुकार तन्नाशक रुकार म्हणुनी ईश्वर गुरुचि गुमं विद्या ऋणद्धीति गुरुरीश्वर एव सहा गणेश अग्नि विष्णुयुक्त हा मंत्र आगमोक्त तोचि गुरुव्यक्त करी मुक्त भवबंधा गणेश वह्नि संयुक्त विष्णुना च समन्वितः वर्णद्वयात्मको मंत्रः चतुर्वर्गफलप्रदः हाचि माझा मंत्र याणे झालो पवित्र आताम इह परतर नाही अभिलाष अणुमात्र जरी ह्या देहाचे चर्म काढूनी त्याचे जूते पायी गुरूंचे घालिताही ऋण नपिटे दया करा गुरुवरा मी तुमचा उपकारा उत्तीर्णनो हे उदारा प्रत्युपकारा नेणे मी उपकार हा सद्गुरो माझे अंगी जिरो हे चित्त धुमा स्मरो न विसरो आपात म्हणो निघाली लोटांगण पुनः पुनः वंदून म्हणे झालो पावन मी वंदन मात्रेची धन्य माझी माता जिचा लेक पाहता भेटलो गुरुनाथा आला माथा कृपाहस्त धन्य माझा बंधु केवळ दया सिंधु जो निरूपम साधु तो हित साधु निदे माझे धन्य जाची दृष्टि करी कृपावृष्टि धुंडिता हे सृष्टि न पुष्टिकर दुजा असा धन्यवाद सल्य जाचे हे स्वनिष्ठा सोडू निमोहे वनातुन येवो निहे हित करी महेश्वरसा धन्य काशी राजा जाने सोडू निस्नेहा करऊ नि राज्य विरहा महाकार्य करविले जे कोश लुटिले जे सैन्य नष्ट झाले जे स्वये उलटले हे सर्व झाले हित माझे होता हा विनाश आठवला मातृपदेश तेणे भेटला परेश जेणे निराश केले मज सर्व समृद्धीची प्राप्ती ईश्वराची अवकृपाती धनाधिकांची आपत्ती ईश्वर कृपाती जाणावी कनक हाती मिळता नराये उन्मत्तता डोळा होई वरता नवल सर्वथा हे नोहे कनक नाम धुत्र्यासी मिळाले सेवितांत्यासी उन्मत्तता ये क्षणेसी हे सर्वांसी इठावे असे मिळता समृद्ध वित्त मी झालो उन्मत्त विषयी डुवले चित्त संत महंत नोळखवे सख्खा बंधु असोनी ज्याला मानिती मुनी तो स्वये वनातुनी येऊ निभागमागता म्या मूर्खपणेसी धिक्कारिला तयासी राजाची चाड त्यासी काय होती बरे तो दयाळू पूर्ण नेत्री दारिद्र्यांजन भरूनिहे नयन उघडवी पूर्ण प्रकाशे धन्यती माऊली तिची कृपा साऊली होती म्हणून लाधली सोज आपुली आपणा धन्य हे गुरुचरण अज्ञानतम हरण ज्यांना होता शरण जन्म मरण संपले जे शमदमाहोरी वैराग्या निवारी त्या गृहस्थ्या टाकुनी दूरी वनांतरी याता जावे ग्रहात् प्रवरजितो धीरः पुण्यतीर्थ जलाप्लुतः असे बोलते स्मृति ही नठेविता स्मृति भगवंताची विस्मृति होईल मतिभ्रंशाने असा राजाचा निश्चय ऐकोनि दत्तात्रेय म्हणे अलर्का तू जाय बंधूंचे पाय धराया त्याची ही खटपट तुला मिळाली वाट तरी आता तू नीट तया भेट जाऊनी तू कृतकृत्य अससी अभिमानान शिवसी पुढे तुला आवडे जसी ठेवी तसी स्थिती तू आत्मा असे असंग
इंद्र जाळसे हे जग निर्णय होता मग वासनारंग न उठेल आत्मा संगतस्तोन्यस्य आदिंद्र जालंतु मायिकम् इत्यचंचल निर्णीते कुतो मनसी वासना। वेद प्रमाणाने झाले ज्ञान त्याचे पुन्हा विनाशन करी असे प्रमाण नसे भुवन धुंडिता तेव्हा आता तू राजा वाटे तिकडे जा सखया न पावसी भया म्हणून या आलिंगिते गुरुने देता आलिंगन अंगी रोमांचे उठून प्रेमे गळा दाटून आले नयन भरुनी देह भान हरपून राजा निश्चळ होऊन ब्राह्म्यांतर भान दे सोडून तत्क्षणी ज्या सुखा नाही मिती योग्य नठावी जी स्थिती प्रेमळ भक्ताची स्थिती ही गती अनिर्वाच्य कोटी जन्मांचे सुकृत तेव्हा मूर्तिमंत दैवे उदजायेत तेव्हा भक्त होईल भक्तीचे प्रकार जगी असता आचार त्यात ज्ञानोत्तर भक्ती थोर जाणावी सायुज्य मुक्तीची वार्ता की दूर असो आता निस्सीम भक्तीची कथा जेथे सर्वदा अनघडे तो हा ज्ञानी भक्त भगवंती नित्यमुक्त तोची परममुक्त प्रेमरसासक्त सर्वथा त्या भक्तिरसाचा स्वाद तोची जाणे विशद त्याचा परमानंद तोची स्वच्छंद अनुभवी हा अखंडानंद जणो नेणे मुकुंद जरी तो सच्चिदानंद स्वच्छंद असे जरी धरी अवतार तरी तरी अभिमान दूर भक्तापाशी सादर वागे निरंतर भावलुब्ध प्रेमळ भक्ताविण देवान पडे चैन म्हणून लाज सोडून राहे तदधीन भक्तापासी असी ही प्रेमभक्ती ही एकांत भक्ती इजवरुनी चारे मुक्ती ओवाळून टाकाव्या ही भक्ती अलरकासी लाधली अनाजासी कोण त्याच्या दैवासी वाखाणिल ब्रह्मांडी ती छबी दत्ताची ती शोभा मुखकमलाची ती चपळता नेत्रांची लावण्याची ती सीमा ते रूपाचे मंडण ते सुहास्य वदन ते प्रेम कटाक्ष वीक्षण ते वराभज दोनकरांचे तो शंखासम कंठ ते सुचिन्ह वक्षः कपाट ते पर्णासम पोट गंभीरावर्त समनाभी ते उरोनीट रंभोपम ते चरुण निरूपम वज्रांकुशध्वज पद्म जेथे परमचिन्हित ही स्वरूपाची मात ही छवि अत्यद्भुत हे एक जाळे निश्चित मनोमत्स्य जात सापडे जे धावे जिकडे तिकडे भटकोनी चहुकडे जजा विसावा कोणीकडे न मिळे ते जडे भगवद्रूपी एकदा छवी पाहता हालचाल त्या आचित्ता मग नोहे सर्वथा बळे ओढिता अनहाले ज्याला असे मोचन ते कायसे मोहन अतर्क हे भगवध्यान जेथोनी मन न फिरे मधा चिकटे मासी उडून येतीसी तसे ज्या मनासी भगवद्रूपासी इन सोडावे मन इंद्रियांचा राव मने रूपी घेता ठाव इंद्रियान मळे वाव बाहेर धाव घ्या भजा जसे धन्या सोडून न जाती सेवक जन तसा स्वराजा मन ठरता न गमन इंद्रियासी श्रीमंतान सवे जाता रजा मे जवानी होता सेवका मिळे न मागता जसे पकवान न भोजन तसा मना परमानंद होता इंद्रियांचा छंद पूर्ण होई जाई खेद हा आस्वाद दुर्लभ घडुनी येता ध्यान रूपी मने रमे मन इंद्रिये तेहि ते स्थान सर्वथा न सोडीति तसी अलर्काची स्थिती दत्तरूपी रमली मती सर्वथा कुंटली गती न हले वृत्ती सर्वथा असा तजा पाहून तजा हाती धरून बोले अत्रिनंदन अलर्कावचन ऐकहे आता तुझे मन न सोडील माझे ध्यान आता तुवा जाऊन बंधूंचे दर्शन करावे मगवनी जाऊन मदरूपी लीन होऊन मदाकार अनुदीन निर्वासन राहसी असे वचन ऐकून अलर्क कर जोडून करी तसे स्तवन चित्ती ध्यान रेखोनी नमो ब्रह्मदेवा नमो वासुदेवा नमो वामदेवा नमो वासुभावा शिष्टजन रंजना दुष्टजन भंजना दुःख भय तर्जना शोकशमना हीनजन माधवा दीनजन बांधवा तारीमज केशवा वारिभावा दैत्यजन तापना पतितजन पावना अहीतजन दाहना कोपदहना तापशमना भवा पापदमना शिवा तवपदीया जीवा देवी सावा तू सच्चिदानंद प्रत्यगात्मा अभेद असे बोले वेद
ते विशद कळले आता तू सर्व कारण सर्वाधार स्वेच्छेने झालासी नराकार अससी स्वेच्छाचार वांग मनो दूर रूप तुझे ब्रह्मा आणि ईश हा मायोपाधीचा भास अविद्येचा भास जीव आणि प्रत्यगात्मा अविद्या माया निरसता मग जीव ईशता न भासे तत्वता अद्वितीयता तद्वरूप रज्जुवरी भुजंग त्यापरी हे जग तुझे ठाई भासे सांग ज्ञाने भंग होई जे जे पूर्वी नसते अंती ही नसते मध्ये च भासते ते नसे कालत्रयी आदावंते चयन्नास्ति वर्तमाने पितत्तथा जव भ्रम होता तव जगाची सत्यता वाटलीति आता तव प्रसादे नासली दृष्टि तुझी पड़ता धन्य झालो आता हरपली जीवता ब्रह्मता अंगी आली तो ब्रह्म साक्षात मलादिली प्रचित अभेदे कळले अद्वैत झाले शांतमी दोपण तरी भावे भजन म्हणून माझे मन विकल्प मानून हे भजन चालवी अतएव मानी देव मी जीव तू शिव मी भक्त तू देव भक्तिभाव हा असा ठेविता हा भाव भजनाचा लाघव आनंदाचा नसे वाव हा अभाव कोण म्हणे असे प्रेमे करून करिता हे भजन त्वद्रूपी लपे मन ध्याता ध्यान विसरुनी लीन होता ही मन त्यांचे करु उत्थान पुनः घडवू भजन आम्हाहीच कर्मणूक ज्याला म्हणती अत्रिज त्याचे रूप षडभुज आवडे तो मज होका मज वेदमते तोची तू सगुण परी तुझे गुण पूर्ण जाणे कोण अनंतपण तुझ साजे कधी कधी विप्र कधी दिससी क्षत्र कधी वैश्य कधी क्षूद्र दिससी संकर कधी तू कधी बाल कधी वृद्ध कधी किशोर कधी प्रौढ कधी सूज्ञ कधी मूढ असा गूढ वागसी तू कधी होसी तू भोगी कधी दिससी रागी कधी त्यागी विरागी कधी योगी भाससी तो तू अपापविद्ध परिभाससी अशुद्ध कधी शुद्ध कधी बुद्ध अबुद्धासा जो तू मायाधीश सर्वेंद्रियांचा ईश तोची विज्ञानेश तो तू अनीश भाससी असी हे तुझी लीला न कळे ब्रह्मादिकाला हे अनंत लोकपाला असो तुला नमस्कार आमुचा मोक्ष हा तू समक्ष वेदमणे ज्या परोक्ष तो तू अपरोक्ष आम्हासी तू श्रुती शिरो गीत धर्मा धर्मातीत तूचि आमुचे अमृत हे निश्चित त्रिवाचा म्या करायाचे केले मिळवावयाचे मिळविले पहायाचे पाहिले अनुभविले अनुभाव्यजे आता मी तू पण हे बोले कोण प्रारब्ध अनुसरून तथापि बोलतो आता आज्ञाजी आपुली ती शिरसा मानिली असे म्हणून तो घाली पायी मिठी इति श्रीमत परमहंस परिव्राजकाचार्य श्रीवासुदेवानंद सरस्वती विरचिते श्रीदत्तमाहात्म्ये सप्तत्रिंशोऽध्यायः श्रीगुरुदत्तात्रेयार्पणमस्तु अवधूतचिंतन श्रीगुरुदेवदत्त गुरुदेवदत्त गुरुदेवदत्त।